Good morning, student. Today we learn about the types of social stratification. That first point is a system of stratification. Sociological distinguish between two types of system of classification. First is a closed system. Accommodate little change in the social position. They do not allow people to shift level, and do not permit social relations between levels. Open system, which are based on the achievement, allow movement and interactions between layers and classes. Different system reflect, empathize and foster certain cultural values and shape individual beliefs. Stratification system include the class system and caste system as well as the मेरिटोक्रसी. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सिस्टम स्ट्रॅटिफिकेशनचे जे दोन प्रकार दिसून येतात. स्ट्रॅटिफिकेशनच्या सिस्टमचे दोन प्रकार दिसून येतात. फर्स्ट म्हणजे क्लोज सिस्टम अँड सेकंड इज ओपन सिस्टम. क्लोज सिस्टममध्ये काय असतं तर सोशल पोझिशनमध्ये थोडासा चेंज असतो, त्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांना लेवल चेंज करण्याचा किंवा डिफरंट लेवलमधल्या लोकांशी रिलेशन ठेवण्याची परमिशन नसते. अशा प्रमाणे ते क्लोज असतात, म्हणजे त्यांना त्या लेवलमध्ये किंवा त्या सिस्टममध्येच राहावं लागतं, त्यांना त्या सोशल पोझिशनमध्येच राहावं लागतं. आणि सेकंड आहे ते म्हणजे ओपन सिस्टम. त्याच्यामध्ये ही ओपन सिस्टम ही पूर्णपणे अचिव्हमेंटच्या बेसवरती केली जाते, त्यामुळे त्यांना मुवमेंट अलाव असते, म्हणजे एका लेवलमधून दुसऱ्या लेवलमध्ये ते शिफ्ट होऊ शकतात. त्याचबरोबर इतर लेवलच्या किंवा क्लासच्या लोकांबरोबर ते इंटरॅक्शन करू शकतात. अशा प्रकारची जी सिस्टम आहे त्याला ओपन सिस्टम असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन सिस्टममध्ये क्लास सिस्टमही दिसून येते, त्याचबरोबर कास्ट सिस्टमही दिसून येते, त्याचबरोबर मेरिटोक्रसी. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला स्ट्रॅटिफिकेशनचे सिस्टम हे दिसून येतात. डिव्हिजन्स अपॉन विच स्ट्रॅटिफिकेशन मे बेस इन्क्लूड. म्हणजेच आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन कोणकोणत्या गोष्टीवरून आपल्याला दिसून येते ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट इज इन्कम अँड वेल्थ, क्लोजली रिलेटेड टू ऑक्युपेशन अँड एज्युकेशन स्टेटस. आपल्याला पहिलं स्ट्रॅटिफिकेशन दिसून येते ते म्हणजे इन्कम आणि वेल्थवरून. त्याच्या एखाद्या व्यक्तीच्या इन्कम किंवा वेल्थ कोणत्या प्रकारचं आहे त्याच्यावरती आपल्याला दिसून येते. हे क्लोजली रिलेटेड त्या व्यक्तीचं ऑक्युपेशन असेल किंवा त्याचं एज्युकेशन स्टेटस काय आहे त्याच्यावरती आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन वर्ग झालेले दिसून येतात. म्हणजे हे यामध्ये क्लासिफिकेशन हे आपल्याला त्याच्या व्यक्तीच्या इन्कमवरून किंवा त्याच्या ऑक्युपेशन असेल किंवा त्याचं एज्युकेशन किती आहे याच्यावरती आपल्याला दिसून येतं पूर्णपणे. नेक्स्ट इज रेच अँड इंटेन्सिटी. रेच is the socially constructed set of distinctions and that categorize the people on the basis of biological characteristics. Intensity is an way of categorize people to basis of the on the basis of their shared culture, linguistic and national identities. आपल्याला सेकंड टाईप दिसून येतो, सेकंड फॅक्टर दिसून येतो म्हणजे रॅच अँड इंटेन्सिटी. या प्रकारचे दोन प्रकारच्या सिस्टममुळे आपल्याला त्यामध्ये स्ट्रॅटिफिकेशन दिसून येते. रॅच म्हणजेच काय तर बायोलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्सनुसार जे लोकांमध्ये ग्रुप तयार केले जातात किंवा फरक निर्माण केला जातो, लोकांमध्ये कॅटेगरी निर्माण केली जाते, त्यालाच रॅच असं म्हटलं जातं. त्याचबरोबर इंटेन्सिटी म्हणजेच काय तर लोकांच्या नॅशनल आयडेंटिटी असेल किंवा त्यांचं कल्चर असेल, शेअर्ड कल्चर असेल, याच्यानुसार जे लोकांचे ग्रुप तयार केले जातात किंवा कॅटेगरी केल्या जातात त्याला आपण इंटेन्सिटी म्हणतात. अशा प्रकारचे दोन टाईपनुसार देखील आपल्याला या दोन घटकांवर देखील आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन झालेलं, सोशल स्ट्रॅटिफिकेशन झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज जेंडर, द सेट ऑफ सोशली कन्स्ट्रक्टेड मिनिंग्स, practices, norms, skills and other characteristics ascribed the people to be basis of the biological sex. म्हणजेच आपल्याला जेंडरनुसार देखील आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन दिसून येतं. म्हणजेच महिला वर्ग, पुरुष वर्ग, अशा प्रकारचे आपल्याला जे काही आपल्याला सोशली कन्स्ट्रक्टेड मिनिंग झालेले असतात किंवा प्रॅक्टिसेस झाले असतात किंवा स्किल्स किंवा नॉर्म तयार झालेले आहेत त्यानुसार देखील आपल्याला जेंडरचं क्लासिफिकेशन झालेलं दिसून येतं. त्यामुळे तिसरा फॅक्टर जो आहे स्ट्रॅटिफिकेशन तयार व्हायला तो म्हणजे जेंडर. नेक्स्ट इज एज. इन मेनी सोसायटीज power, prestige, rights and obligations are assigned to the people on the base of their age. म्हणजेच आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन हे देखील एजच्या ग्रुपनुसार दिसून येतं. म्हणजेच प्रत्येक व्यक्तीच्या एज ग्रुपनुसार आपल्याला वेगवेगळे ग्रुप तयार झालेले दिसून येतात. त्यामध्ये पॉवर असेल किंवा राईट्स असतील किंवा ऑब्लिगेशन जे असतील ते प्रत्येक स्पेसिफिक ग्रुपच्या व्यक्तीलाच दिले जातात, सगळ्या व्यक्ती एजच्या ग्रुपना दिले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी एजच्या ग्रुपनुसार एज वाईजनुसार आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन झालेलं दिसतं. म्हणजेच आपल्याला तिसरा नेक्स्ट फॅक्टर आहे तो म्हणजे एज फॅक्टरमुळे आपल्याला स्ट्रॅटिफिकेशन हे इंडियामध्ये सोशल स्ट्रॅटिफिकेशन झालेलं दिसून येतं.
Next part is types of stratification. In that, the first is gender stratification. The term gender stratification in generally used to refer to the situation in which men are seen as more important than the women. In this situation, men have a greater access to presenting prestige, wealth, and power in the society. Different society trend to have a different level of gender stratification around the world. The main consequences of gender stratification is economic and social inequality between the men and women. आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रॅटिफिकेशनचे टाईप दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे जेंडर स्ट्रॅटिफिकेशन. जेंडर स्ट्रॅटिफिकेशन म्हणजेच काय तर महिला आणि पुरुष याच्या दोघांमध्ये जे काही भिन्नता आपल्याला अंतर दिसून येते किंवा भिन्नता दिसून येते त्यालाच आपण जेंडर स्ट्रॅटिफिकेशन असं म्हटलं जातं. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी पुरुषांना हे समाजामध्ये मोठ्या प्रमाणात स्थान दिलं जातं, म्हणजे मोठं स्थान दिलं जातं, पण महिलांना त्या प्रमाणात समाजामध्ये मानलं जात नाही. म्हणजे वेल्थ क्रिएशन असेल किंवा पॉवर ज्या काही असतील, सोसायटीच्या पॉवर ज्या काही असतील त्या पुरुषांना दिल्या जातात, परंतु त्या प्रमाणात महिलांना दिल्या जात नाहीत. त्यामुळे महिलांना आणि पुरुष या दोघांमध्ये अंतर आपल्याला दिसून येतं. प्रत्येक सोसायटीच्या सिच्युएशननुसार त्या ट्रेंडनुसार त्या ठिकाणी आपल्याला जेंडर स्ट्रॅटिफिकेशन हे दिसून येतं. परंतु पूर्ण जगामध्ये आपल्याला जेंडर स्ट्रॅटिफिकेशन दिसून येतं, कारण आपल्याला सोशल फॅक्टर्स आणि इकॉनॉमिकल इनइक्वॅलिटी पुरुष आणि महिलांमध्ये सोशल आणि इकॉनॉमिकल इनइक्वॅलिटी जी असते जी इनइक्वॅलिटी आहे त्याच्यामुळे आपल्याला जेंडर स्ट्रॅटिफिकेशन हे मोठ्या प्रमाणात दिसून येतं. म्हणजेच इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट पुरुषांची असेल किंवा महिलांची असेल, महिला या जास्त आपल्याला कामं वगैरे परमिशन नसते काही ठिकाणी, म्हणजे काही सोसायटीमध्ये त्यांना कामं करण्याची वगैरे परमिशन नसते, परंतु पुरुषांना असते. त्यामुळे त्यांची इकॉनॉमिक लेवल ही कमी असते, परंतु पुरुषांचीही जास्त असते. अशा प्रकारचे जे काही किंवा सोसायटीमध्ये जाण्यासाठी असेल तर काही समाजामध्ये त्यांना महिलांना सोसायटीमध्ये डिरेक्टली जाण्याची परमिशन नसते, परंतु पुरुषांना असते. अशा प्रकारचे जे काही डिफरन्स आहेत ते आपल्याला जेंडर स्ट्रॅटिफिकेशनवरती इफेक्ट करताना दिसून येतात. Gender inequality still exists globally in the spirit of substantial national and international measures that have been taken toward the gender equality. Only 4 out of over 135 nations have achieved gender equality, including Costa Rica, Cuba, Sweden, and Norway. Then Yamin was scored lowest across all dimensions. Measures of gender equality include access of basic education, health and life expectancy, equality of economic opportunity, and political empowerment. Although there have been evident progress, many alarming issues regarding the gender discrimination still privilege today. Therefore, total gender equality must be made a global priority as the fundamental steps in the both human development and economic progress. म्हणजेच जेंडर इनइक्वॅलिटी आहे ती आपल्याला पूर्ण नेशनमध्येच काय तर इंटरनॅशनली आपल्याला ही दिसून येते, कारण पूर्ण इंटरनॅशनल लेवलला आपल्याला ही जेंडर स्ट्रॅटिफिकेशन म्हणजे महिला आणि पुरुष यांच्यामध्ये भिन्नता आपल्याला दिसून येते. परंतु आता काही देश हे आपल्याला जेंडर इक्वॅलिटीकडे जाताना दिसतात. आपल्याकडे फक्त आता 335 पैकी 4 नेशन ही आपल्याला जेंडर इक्वॅलिटीकडे दिसून येतात. त्यामध्ये कोस्टा रशिया, क्युबा, स्वीडन आणि नॉर्वे ही 4 नेशन आहेत ती आपल्याला जेंडर इक्वॅलिटीमध्ये दिसून येतात. तर यामीन हे जे नेशन आहे ते आपल्याला पूर्णपणे लोवेस्ट अक्रॉस द डायमेन्शन हे आपल्याला दिसून येतं. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इक्वॅलिटी आपल्याला मोठ्या प्रमाणात हे इनइक्वॅलिटी जेंडरमध्ये दिसून येते. जर आपल्याला जेंडर इक्वॅलिटी करायची असेल तर आपल्याला मेन काय तर आपल्याला बेसिक एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, लाईफ एक्सपेक्टन्सी असेल किंवा इक्वॅलिटी ऑफ इकॉनॉमिक ऑपॉर्च्युनिटी असेल किंवा पॉलिटिकल एम्पॉवरमेंट असेल, हे दोन्ही पार्टीकडे म्हणजे स्त्री आणि पुरुष यांना दोघांनाही सारख्या प्रमाणात जर दिलं, म्हणजेच एज्युकेशनचा हक्क म्हणजे शिक्षणाचा हक्क सर्व महिलांना दिला. आता तो आपल्या इंडियामध्ये आता चालू झाला आहे. तशा पद्धतीने एज्युकेशनचा हक्क असेल किंवा हेल्थ पॉवर्टी असेल किंवा लाईफ एक्सपेक्टन्सी असेल, त्याचबरोबर इकॉनॉमिक ऑपॉर्च्युनिटी म्हणजे सर्व समाजातून आपल्याकडे महिलांना काम करण्याची ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही, म्हणजे त्यांना समाजाच्या ह्याच्यामुळे त्यांना काम करता येत नाही. तर अशा प्रकारे त्यांना ऑपॉर्च्युनिटी तयार करून देणे कामासाठी. त्याचबरोबर पॉलिटिकल एम्पॉवरमेंट त्यांना देणे, म्हणजे पॉलिटिकल जे काही फॅक्टर असतात त्याच्या पद्धतीत त्यांना इम्प्रूव्हमेंट करायला देणे. अशा प्रकारचे जे काही फॅक्टर आहेत ते आपल्याला दोन्ही
जेंडरला समान प्रमाणात दिले तर आपल्याला जेंडर इक्वॅलिटी दिसून येईल. जर आपण अशा प्रकारे ग्लोबली जर जेंडर इक्वॅलिटी तयार केली तर प्रत्येक नेशनमध्ये आपल्याला जेंडर इक्वॅलिटी दिसून येईल. त्यामुळे आपल्याला ह्युमन डेव्हलपमेंटसाठी त्याचबरोबर आपल्याला इकॉनॉमिक प्रोग्रेससाठी हेल्प होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक नेशनने आपल्याला जेंडर इक्वॅलिटी कशा पद्धतीने करता येईल त्याच्यामुळे आपली पूर्ण नेशनची टोटल जेंडर इक्वॅलिटी होईल. त्याचबरोबर जेंडर इक्वॅलिटी तयार होईल. त्यामुळे आपल्याला ह्युमन डेव्हलपमेंट आणि इकॉनॉमिक प्रोग्रेस करता येईल. The degree and cases of a gender inequality vary throughout the world. Noticeable crime against the woman consist of violence, feticide, murder of urban girls, and rape. Then honor killing. One such offense in when the female member of the family is killed for the perceptions of having brought dishonor on the family. These actions are not only unlawful and violence against women but also toward the whole of humanity. म्हणजेच आपल्याला पूर्ण वर्ल्डमध्ये अशा प्रकारे डिग्री ऑफ जेंडर इनइक्वॅलिटी आपल्याला दिसून येते. त्यामध्ये काही नोटिसेबल क्राईम देखील आपल्याला महिलांच्या विरोधात आपल्याला दिसून येते. त्यामध्ये व्हायलन्स, फोर्टिसाईड म्हणजेच अर्बन मुलींच्या ज्या काही मर्डर होत असतात, त्याचबरोबर मुलींवर होणारे रेप असतील किंवा ऑनर किलिंग असेल, अशा प्रकारचे जे काही नोटिसेबल क्राईम देखील आहेत ते आपल्याला जेंडर इनइक्वॅलिटीमध्ये स्ट्रॅटिफिकेशन आपल्याला दिसून येते. म्हणजे जेंडर इनइक्वॅलिटी आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर काही फिमेल मेंबरला हे फॅमिलीच्या डिसऑनरमुळे मारलं जातं. म्हणजेच त्यांना फॅमिलीचा अपमान केल्यामुळे त्यांना मारून टाकलं जातं. अशा पद्धतीचे जे काही घटना होत असतात या फक्त व्हायलन्स अगेन्स्ट वुमन नसून तर ते पूर्ण ह्युमॅनिटीवरती म्हणजे पूर्ण मनुष्य याच्यावरती ते व्हायलन्स केलेले असतात, व्हायलन्स मानले जातात. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींमुळे आपल्याला जेंडर इनइक्वॅलिटी दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी या थांबवणे प्रत्येक समाजाने गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला जेंडर इक्वॅलिटी तयार करण्यास मदत होऊ शकते. नेक्स्ट इज द वुमन इन द इंडियन सोसायटी. In the democracy, it is said that the political are only the good as the people. The deep-rooted partisanship of Indian society lay exposed when the several people, including senior politicians, typecast cast the victim of the sexual violence, the possibly having contributed to the perceptions of the crime. Some of the typical characterizations of the victim included the woman who dressed provocatively, was out late in the night, or was believing in the suggestive way of invited trouble. Others suggested the apparent gesture of sympathy that the rape victim become living corpus, including the life of the scheme that the victims of sexual absence will be subjected in the country. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं म्हटलं जातं की लोकशाहीतील राजकीय लोक हे चांगल्या पद्धतीचे असतात, परंतु जेव्हा लैंगिक हिंसाचाराचे जेव्हा बळी पडले राजकीय लोकसुद्धा किंवा इतर लोक जेव्हा लैंगिक हिंसाचाराचे बळी पडले तेव्हा आपल्याला पुरुषप्रधान संस्कृती आपल्या इंडियामध्ये रुजलेली पुरुषप्रधान संस्कृती आपल्याला दिसून आली. म्हणजेच थोडक्यात काय तर पुरुषप्रधान संस्कृतीमुळे इंडियामध्ये बऱ्याच लोकांना आपल्या वेगवेगळ्या वुमनला अशा वेगवेगळ्या केसेसला सामोरे जावं लागले. त्यामध्ये बलात्कार असतील किंवा रेप्स असतील, अशा प्रकारचे जे काही महिलांवर होणारे अत्याचार असतील त्यांना महिलांना सामोरे जावं लागले. त्यामुळे आपल्याला इंडियामध्ये असलेली पुरुषप्रधान संस्कृती आपल्याला दिसून येत होती वारंवार. अशा पद्धतीचे महिलांवर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय हे आपल्याला पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये इंडियामध्ये दिसून येत होते. इंडिया वॉज मेड अ ग्रेट ट्रायड इन द टर्म्स ऑफ इकॉनॉमिक ग्रोथ इन द past decade. The increase in the female literacy rate from 54% in 2001 to 65% in 2011 and improved the national mortality ratio from 326 in 2011 to 2001 to 178 in 2012, suggested as a movement towards the great gender equality in the country. However, the 2011 census showed that the children sex ratio dropped to its lowest value since independence to 914 females for every 100 males, showing the continuing trend of the boy preference when each
Surprising in that socio-economic development alone does not modified in trend. Even state that rank high the high on the HDI report relatively shows the child sex ratio and high female influence mortality rate. In other aspects of the gender equality too, such as education and participation of women in workforce or the representation of women in elected bodies, Indian falls short of international standards. It ranks 136 out of 186 among the nations of the world in the United Nations Development Progress Gender Inequality Index. म्हणजेच इंडियाने आपल्याला आता मोठ्या प्रमाणात मागील काही दशकामध्ये मोठ्या प्रमाणात चेंज झालेले म्हणजेच इम्प्रूव्हमेंट केलेली आपल्याला दिसून येते. त्यामध्ये इकॉनॉमिक ग्रोथ असेल, महिलांच्या इकॉनॉमिक ग्रोथ असेल किंवा इतर जे काही लिटरसी रेट असेल, अशा प्रकारची जी काही ग्रोथ करायची होती ती इंडियाने आपल्याला मागील काही दशकात केलेली दिसून येते. तर आपल्याला 2001मध्ये महिलांचा लिटरसी रेट हा आपल्याला 54% दिसून येत होता, पण तोच लिटरसी रेट 2011मध्ये आपल्याला 65% इतका वाढलेला दिसून येत आला. त्याचबरोबर म्हणजे त्यानंतर मातृमृत्यू म्हणजे महिलांचा जो मृत्यू व्हायचा तो आपल्याला 2001 साली 327 होता, तो आपल्याला कमी होऊन आता तो 178 हा 2012पर्यंत म्हणजे आपल्याला एवढ्या प्रमाणात तो मातृमृत्यू प्रमाण हे आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. अशा प्रकारचे जे इम्प्रूव्हमेंट होईल ते इम्प्रूव्हमेंट आपल्याला इंडियामध्ये दिसून येतात, ते आपल्याला जेंडर इक्वेलिटीकडे कंट्रीला घेऊन जाताना दिसून येत आहेत. तर आपल्याला 2011मध्ये चाइल्ड सेक्स रेशिओ हा देखील आपल्याला 114पर्यंत आपल्याला 1000 पुरुषाच्या मागे 114 इथपर्यंत आपल्याला वाढले असलेला दिसून आला. त्याचबरोबर आपल्याला इंडियामध्ये इक्वॅलिटीसाठी आपल्याला एज्युकेशनमध्ये असेल किंवा वर्कफोर्समध्ये आपल्याला महिलांचं कामकाज पार्टिसिपेशन दिसत असेल, हे आपल्याला आता मोठ्या प्रमाणात दिसत आहे. म्हणजेच प्रत्येक गावागावात किंवा प्रत्येक समाजातील महिला आहे आपल्याला शिक्षित दिसून येतात. त्याचबरोबर प्रत्येक समाजातील महिला आहे आपल्याला वर्कफोर्समध्ये म्हणजे कामामध्ये आपल्याला पार्टिसिपेशन घेताना दिसून येतात. त्याचबरोबर इलेक्शन बॉडी असतील त्यामध्ये देखील आपल्याला महिला स्वतःला रिप्रेझेंट करताना दिसून येतात. अशा प्रकारे आपल्याला इंडियामध्ये आता जेंडर इक्वॅलिटी होताना दिसून येत आहे. अशा प्रकारे इंडियाने आता मोठ्या प्रमाणात मागील काही दशकात मोठ्या प्रमाणात जी काही डेव्हलपमेंट आहे महिलांच्या बाबत डेव्हलपमेंट आहे ती आपल्याला करताना दिसते. म्हणजेच त्यांना उद्योगासाठी फिनान्स पुरवणे असेल किंवा त्यांना वर्कफोर्समध्ये आणण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑपॉर्च्युनिटी असतील, कामाच्या ऑपॉर्च्युनिटीज असतील, त्यांची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट असेल, त्याचबरोबर त्यांची जे काही एज्युकेशनल फॅसिलिटीज असतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फॅसिलिटीच्या इंडियामध्ये उपलब्ध आपल्याला दिसून येतात महिलांसाठी, जेणेकरून महिला या सोशियली इकॉलॉजिकली अशा प्रकारे डेव्हलप होऊन ते पुरुषांच्या बरोबरीने काम करू शकतील. अशा प्रकारची आपल्याला वेगवेगळ्या फॅसिलिटीज आपल्याला इंडियामध्ये दिसून येतात. त्यामुळे आपल्याला जेंडर इक्वॅलिटी आणायला आता जास्त काळ लागणार नाही. तर पुढच्या काही वर्षातच आपल्याला जेंडर इक्वॅलिटी दिसून येईल.